काय झालं काकू, बोलवलंस तू? अगं बोलवलं म्हणजे जेवायचं नाहीये. हो आलेच मी, तू तयारी करतेस? बरं, मेन्यू काय आहे आज? काही विशेष नाही, कढी केली आहे, भात आहे, पोळी भाजी आणि जेवताना जरा सांडग्या मिरच्या तळणार आहे. वाव. आणखीन काही? आणखीन काही नको, फिलहाल इसचे काम चला लुंगी मैं. नाही, काही ऑर्डर असेल तर आत्ताच कर, एकदा लग्न होऊन गेलीस ना तिकडे की मग काही मिळणार नाही. मग मीच येऊन राहणार आहे तिथे चांगली 15 दिवस, मग बघूया माझ्या इच्छा आणि कसं काय पुरवतेस ते. बघच, तू तिकडे येऊन राहिलीस ना की राणीसारखी बर्दास्त करीन मी तुझी. आर्यनला मी सांगून टाकणार आहे, ये मेरी काकू है, बोलणे का काम नाही असं. अगं आर्यनचे आई बाबा येणार होते ना, आले नाहीत ते समीराच्या वाढदिवसाला. अगं कदाचित काहीतरी काम निघालं असेल त्यांना, म्हणून मग नसेल जमलं यायला. कारण तुला सांगितलं नाही? काय झालंय? काही नाही ग, आर्यनच्या आईचा विचित्रपणा. विचित्रपणा म्हणजे त्यांचा काहीतरी विचित्र समजूती आहे. ज्योतिषावर नको तितक्या अवलंबून आहेत त्या. म्हणजे कुठलंही काम करण्याआधी पत्रिका बघणं, मुहूर्त बघणं, या सगळ्या प्रकारांवर खूप विश्वास आहे त्यांचा. ग्रह, तारे, नक्षत्र, खडे, या सगळ्या गोष्टींच्या गाईडलाईन्स घेतल्याशिवाय ते कुठलंही काम करत नाही. सध्या म्हणे त्यांना कोणत्या तरी ज्योतिषाने सांगितलंय महिनाभर त्यांच्या घरासाठी खूप अशुभ आहे, म्हणून ह्या महिनाभर त्या इकडे येऊ शकत नाहीत आणि आपण तिकडे जाऊ शकत नाही. बाई ग, कठीणच आहे. एवढंच काय, याहून ग्रेट ग्रेट किस्से आहेत त्यांच्या अंधश्रद्धेचे. म्हणजे चांगल्या सुसंस्कृत आणि सुशिक्षित घरातली माणसं अंधश्रद्धेच्या आहारी कशी जातात ना, याचं मूर्तिमंत उदाहरण आहेत त्या. म्हणजे मला तर हे सगळं ऐकून काळजीच वाटायला लागली. का? अगं का काय पावनी, तू ज्या घरात लहानाची मोठी झालीस ते घर श्रद्धेच्या पायावर उभं आहे, पण ती श्रद्धा डोळस आहे, प्रॅक्टिकल आहे, त्यामुळे कधीच कुणाचंही नुकसान नाही झालेलं. पण तू ज्या घरात जाणार आहेस तिथल्या श्रद्धेची व्याख्या मला थोडी वेगळी वाटते. पण संसार म्हटलं की तडजोड आलीच, हो की नाही? मग सुरुवात आत्तापासूनच करूया. चला पानं वाढायला घ्या. मी आणि काम? प्लीज, नो वे. तडजोड. आठवा आठवा. अरे मस्ती चालली का तुला? हा, तुम्ही इथे कशाला आलात? कशाला म्हणजे तू बाहेर भेटतोयस का? पैसे घेताना गोड वाटले तुला आणि आता पैसे परत द्यायची वेळ आली तर नाटक करतोयस. हे बघ, लक्षात ठेव, मला जसे पैसे देता येतात तसेच ते वसूलही करता येतात, समजलास? पण मी कुठे नाही म्हटले तुमचे पैसे द्यायला. तू लाख नाही म्हणशील रे, पण मी म्हणून दिलं पाहिजे की नाही? तू जर पैसे दिले नाहीस तर तुझ्या आईबापांकडून वसूल करेन मी ते. नका, प्लीज तुम्ही असं नका करू, हवं तर मी तुमच्या पाया पडतो, पण मी काहीतरी पैशांची व्यवस्था करतो. हे बघ, मी तुला 24 तासांची मुदत देतो, तेवढ्या वेळात जर मला माझे पैसे परत मिळाले नाही तर तुझ्या आईबापांपुढे तमाशा घालेन मी. 3000 रुपयांसाठी वाटेल ते करू शकतो मी, समजलास? आर्यन प्लीज, हे बघ मी सॉरी म्हणते ना आता, मला खरंच काकूला काहीही सांगायचं नव्हतं, पण तिने इतक्या खोदून खोदून विचारल्यावर मग माझा नाईलाज झाला. आणि मी खोटं वगैरे नाही बोलू शकत आणि काकूशी तर नाहीच नाही. पावनी, मी तुला आधीच सांगितलं होतं माझ्या आईच्या अंधश्रद्धेबद्दल घरातल्या कोणाला काहीही सांगायचं नाही. तुझ्या काकूला माझ्या आईबद्दल काय वाटलं असेल आणि माझ्याबद्दल सुद्धा? आर्यन, माझी काकू कोणाबद्दलही इतक्या लगेच मत बनवणाऱ्यातली नाही आहे. ती 100 वेळा 100 बाजूनी त्या माणसाला जोखते आणि मग त्याच्याबद्दल स्वतःचं मत तयार करते, त्यामुळे तू तिची काळजी अजिबात करू नकोस. ही गोष्ट कळल्यावर तिच्या तुझ्याबरोबरच्या वागण्यात बदल होणार नाही आणि ती ही गोष्ट कोणाला सांगणारही नाही.
मला टेन्शन दुसऱ्याच प्रश्नाचं पडलंय. कुठल्या? आर्यन, आता माझ्या घरी जवळजवळ सगळ्यांना आपल्याबद्दल कळलंय आणि सगळ्यांना तुझ्या आई वडिलांना भेटायचंय. आता मी किती दिवस त्यांना काय काय सांगून थोपवून धरणार आहे? त्यांना सांग ना की माझे आई वडील 10-15 दिवसाकरता बाहेर गावी गेलेत, तिथून परत आल्यावरती ते त्यांना भेटायला येतील. म्हणजे पुन्हा खोटं? प्लीज माझ्या करता. आर्यन, तुला राग नसेल येणार तर एक विचारू. तुमच्या घरी तुझ्या आईला कोणी समजवू नाही शकत का? नाही. पण जर तुम्हाला सगळ्यांना कळतंय की त्यांचं वागणं चुकीचं आहे, तर मग तुम्ही एवढे दिवस सहनच का केलं? पहिल्यांदा तिला टाळायचं नाही, तिला मोठेपणा द्यायचा म्हणून, आणि दुसऱ्यांदा नाईलाज म्हणून. बऱ्याच वेळेला बऱ्याच गोष्टींचा सिरियसनेस आपल्याला नाही जाणवत, आपण दुर्लक्ष करतो आणि जेव्हा जाणवतो तेव्हा उशीर झालेला असतो. आता मीच काय, साक्षात ब्रह्मदेव जरी आला ना तरी तिला नाही समजावू शकत. ती बाई 15 दिवस तुझं तोंडसुद्धा पाहणार नाही. म्हणजे पुढचे 15 दिवस मीही तुमच्याकडे यायचं नाही, हो ना? नाही. अगं, तिने मला सुद्धा तुला भेटायला बंदी केली आहे. मग का आलास इकडे मला भेटायला? चोरून भेटण्यात काही वेगळीच गंमत असते, नाही? निघूया. बिल कोण देणार? आपल्याकडे तर फ्री आहे. अच्छा, हो. एक्सक्यूज मी मॅम. हा डॉक्टर, बरं झाला, तुमच्याशी अत्यंत महत्वाचं बोलायचं आहे. यापुढे डॉक्टर म्हणून आम्हाला तुमच्या सेवेची गरज नाही. पण मॅम. एक मिनिट, माझं बोलणं पूर्ण झालेलं नाही. सगळं बोलणं नीट ऐकून घ्या, त्यानंतरच जे काही उद्गार काढायचे आहेत ते काढा. यापुढे तुम्ही आमच्या नर्सिंग होममध्ये डॉक्टर नाही. पण मॅम. तुम्ही या नर्सिंग होमचे नवीन CMO आहात. व्हॉट? येस, आफ्टर ऑल मोठी माणसं मोठ्या पोझिशनलाच शोभून दिसतात, राईट? थँक यू मॅम. यू मोस्ट वेलकम. पण CMOचा अर्थ कळतोय ना तुम्हाला? येस. नाही, म्हणजे चीफ मेडिकल ऑफिसर. याचा अर्थ हा होतो की माझ्या आणि डॉक्टरच्या नंतर नर्सिंग होमचे डिसिजन्स घ्यायचा राईट तुमच्याकडे आहे. सो एन्जॉय द राईट्स, बट डोंट मिसयूज देम. काय आहे ना, माझी सवय आहे, मी एका माणसाला तेवढ्याच वर नेऊन पोचवते जिथून मी त्याला सहजासहजी खाली खेचू शकते. आय एम शुअर यू अंडरस्टँड. येस डॉक. अरे बरं झालं तू आलास. मला तुला एक गुड न्यूज द्यायची आहे. मी तुझ्या मित्राला CMO अपॉइंट केलाय. रियली? माझ्या मित्राला? म्हणजे डॉक्टर प्रथमेश चौधरी. कॉंग्रॅच्युलेशन. थँक्यू डॉक्टर. आय होप तुला काही ऑब्जेक्शन नाही आहे. नाही, आता तू डिसिजन घेतलाय म्हटल्यानंतर मला काही ऑब्जेक्शन असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. थँक्यू मॅम. मी हे जरा घरी कळवू का? ऑफकोर्स. थँक्यू. कृतिका, म्हणजे तुझ्या डिसिजन बद्दल मला काही बोलायचं नाही आहे, पण या एवढ्या मोठ्या पोस्टवरती प्रथमेशला बसवण्यापूर्वी एकदा माझ्याशी बोलावं असं नाही म्हटलं तुला? अरे डॉक, मला वाटलं की मी तुला सरप्राईज देईन, तुला आवडेल. नाही आवडलं? अगं, प्रश्न माझ्या आवडण्याचा किंवा रादर कुणाच्याच आवडी निवडीचा नाही आहे ग. प्रश्न आपल्या हॉस्पिटलच्या रेप्युटेशनचा आणि त्याच्या हिताचा आहे. मी तुला यापूर्वीही सांगितलं होतं की प्रथमेशचं रेप्युटेशन फार बरं नाही आहे. शिवाय तो काही एक्स्ट्राऑर्डिनरी टॅलेंट असलेला डॉक्टरही नाही, त्यामुळे. तरीही मी त्याला CMOची पोझिशन दिली, राईट? अरे याच्या मागे माझा काहीतरी विचार असेलच ना. आय थॉट ही डिझर्व द पोस्ट. तू आता डिसिजन घेतलायस म्हटल्यानंतर तू काहीतरी विचार केला असशीलच, नाही का? मी फक्त इथल्या काळजीपोटी. अरे बाबा, काळजी तू करू नको, सगळी काळजी मी करीन. आणि काय आहे ना डॉग, माझी निवड चुकीची असूच शकत नाही. आफ्टर ऑल तुझी निवड सुद्धा मीच केली आहे, राईट? Thank you.
अरे अभय, अरे ये ना, बस बस अभय, मी काय ऐकतोय? काय रे? तू आणि कृतिकानी प्रथमेशला सीएमओ करण्याचा डिसिजन घेतलाय. एक मिनिट आकाश, या निर्णयामध्ये माझा काहीही सहभाग नाही. हा निर्णय संपूर्णपणे कृतिकानी एकटीने घेतलेला आहे. पण हे सगळं तुला मान्य आहे? आफ्टरऑल तू सुद्धा पार्टनर आहेस इथे. हे हॉस्पिटल तुझ्या श्रमातून उभं राहत आहे. या इथे तुलाही से आहेच आहे ना? कृतिकाच्या या डिसिजनला तू क्रॉस करू शकतोस. करू शकतो, पण मी नाही करणार. कारण तुला माहिती आहे आकाश, माझ्या एका शब्दावरती कृतिकानी या नर्सिंग होममध्ये एवढा पैसा ओतलाय, हे नर्सिंग होम उभं केलंय, त्यामुळे तिचा असा एखादा डिसिजन मी नाही डावलू शकत. अभय, तू चूक करतोयस. कृतिकाचा हा डिसिजन डोळे झाकून स्वीकारण्यासारखा नाही. तुला कदाचित कल्पना नसेल, पण ह्या एका डिसिजनमुळे स्टाफमधला प्रत्येक मेंबर हल्लाय. कृतिकानी प्रथमेशला ही पोस्ट देताना असं कोणतं क्वालिफिकेशन बघितलं असा प्रश्न प्रत्येक जण करतोय. तुझ्या लक्षात येते का भाई, तुझ्या गैरहजेरीमध्ये ह्या इथले सगळे डिसिजन्स प्रथमेश घेणार. कळतंय का तुला? मला कळतंय आकाश, बट टू बी व्हेरी ऑनेस्ट विथ यू, आय एम हेल्पलेस, यू नो इट. तू जर का असं म्हणणार असेल तर काय, मी काय बोलणार काय ना? कृतिका हा निर्णय घेण्यात नकळत चुकली आहे का, जाणून बुजून ती ही चूक करतीये? म्हणजे प्रथमेशला सीएमओ करण्यात तिचा काहीतरी वेगळाच हेतू आहे असं मला वाटतंय. कुठला हेतू? प्रथमेशला शिडी करून तिला तुझ्यापर्यंत पोहोचायचंय. आकाश, तुला जे काही बोलायचं ना ते जरा स्पष्ट बोल. तू ऐकून घेणार? अभय, मला असं वाटतं, म्हणजे माझं ऑब्झर्वेशनच मला असं सांगतं की कृतिकाला तुझ्यामध्ये इंटरेस्ट आहे, आणि त्यामुळे तुला मिळवण्यासाठी तुझ्यापर्यंत पोचणारा मार्ग ती तयार करते, आणि त्या दृष्टीनं तिनं उचललेलं हे पाऊल आहे. बघ आकाश, तू उगाच काहीतरी बोलू नकोस. आकाश, कृतिका माझी खूप चांगली मैत्रीण आहे फक्त, आणि तिच्या डोक्यामध्ये हे असलं काही वेडावाकडं असतं तर तिनं सरिताशी कशी काय इतकी छान मैत्री केली असती? तुला कळत नाही आहे स्ट्रॅटेजी यार तिची. नाही आकाश, मला तरी कळत नाही की तुझ्या डोक्यामध्ये हे संशयाचं वारं आलं कुठून. मी आणि कृतिका अत्यंत छान मित्र आहोत. अरे म्हणजे तुझी आणि माझी मैत्री आहे ना तशी मैत्री आहे आमची दोघांची. आकाश, अरे तुझ्यासारख्या नोबल माइंडेड माणसाच्या मनामध्ये हा असा विचार आलाच कसा रे? नाही, माझ्या काळजीपोटी तू हे सगळं बोलत असशील ना तर मी सांगतो तुला, असं कधीही काहीही होणार नाही. आणि आकाश, माझ्यापर्यंत पोचण्यासाठी कृतिका प्रथमेशची शिडी करणं म्हणजे शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडले मोतीहार दिव्याल पाहुनी नमस्कार दिवा लावला देवांपाशी उजेड पडला तोशी पाशी माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी. आई
अरे नीरज काय आहे काय कुठे काय अभ्यास करतो एवढा बदल बाहेर आल्या आल्या हात पाय काय धुतले शुभंकर होती म्हटलंस मला नमस्कार केलास अभ्यासाला बसलास काय काय काही गोंधळ घातलाय का बाहेर नाही म्हणजे सुधारणा झाली तर हवीच आहे पण शंकेची पाल मनात चुकचुकते तू असा वागायला लागलास की तुमचं काय प्रॉब्लेम काय आई मी वाईट वागलो ते तुम्हाला नकोय आणि चांगलं वागलो तरी तुम्ही बोलता नीरज तू चांगला वागला असता आम्हाला आनंदच आहे पण कुठलाही बदल असा इतका तडका फडकी होत नाही याच्यावर माझा विश्वास आहे आणि तो जर झाला तर नक्कीच काहीतरी संशयाला वाव आहे नाही का नाही तू चांगला वागला असता ते मला हवंच आहे येणं केणं प्रकारणं सुधारणा होऊ दे तुझ्या म्हणजे झालं आता देवासमोर उदबत्ती लावताना सांगणार आहे बाबा रे माझ्या नीरजला अशीच बुद्धी दे कायम वागण्याची क्षणिक बदल नकोत काय घ्या थंड होईल ना तो लगेच घ्या आणि समीरा स्वानंदीला म्हणावं जरा नीट वापरा वया एवढं मन लावून मी घालतोय कवर हो नीट घाला तर आधी मग मी सांगते घालतोय आईची तब्येत कशी आहे ग कस्तुरी आधीपेक्षा बरी आहे म्हणजे आता माणसं पण बऱ्यापैकी ओळखते आणि भूतकाळ पण आठवायला लागलाय बरं झालं बाई काय म्हणाले डॉक्टर म्हणजे डिस्चार्ज कधी देणार आहेत नाही डिस्चार्ज लगेच नाही मिळणार कारण किती म्हटलं ना तरी कंट्रोल ऑफ माइंड ज्याला म्हणतात तो अजून आलेला नाही आहे त्यामुळे मधूनच एक्साईट होते व्हायलंट होते आणि मग चार चार माणसांना सुद्धा सांभाळता येत नाही परवा समीराच्या वाढदिवसाला आम्ही गेलो होतो ना हसायला मध्ये तेव्हा ती तशीच व्हायलंट झाली होती आणि म्हणून ना मला यायला उशीर झाला होता त्या दिवशी मयुरेश आपलं काय ठरलंय जोपर्यंत आपल्याला माहिती आहे की आपण चुकत नाही होत तोपर्यंत कोणालाही एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाही आहे ती दोष असला तरी इथं कोणाला हौस नाही आहे कोणावरती उगाचच दोषारोप करण्याची काय आहे की आम्ही मोठे आहोत एखादी गोष्ट आमच्या मनाविरुद्ध घडली ना तर आम्हाला सहन करता येतं ते समीरा स्वानंदी लहान आहेत अजून त्यांचं नाही आहे तसं त्या दिवशी बघायला हवा होतच तू केक कापताना आपले लाडके काका काकू नाही म्हटल्यानंतर तिचा चेहरा कसा झाला होता ते पण आम्ही काही मुद्दाम उशीर नव्हता केला तेव्हा मयुरेश जाऊ दे ना आता समीराचा वाढदिवस होऊन गेला आता कशाला हव्यात चर्चा तुम्ही पण जरा आता नमस्कार वहिनी अरे तुम्ही आता वहिनी मी रद्दी घ्यायला आलेलो नाही मी हे पत्र देण्यासाठी आलो पत्र अहो मागच्या आठवड्यात जे तुम्ही रद्दी पाठवली होती त्या रद्दीमध्ये पत्र होतं आणि ते उघडलेलं सुद्धा नाही आहे मला असं वाटतं की ते नजरचुकीमुळे राहिलं असावं आणि वहिनी म्हणजे गेले कित्येक वर्ष मी तुमच्याकडे येतो म्हणलं हे पत्र तुम्हाला द्यावं बघा त्यात काय तुमचं महत्त्वाचं तर नाही हो बरं झालं तुम्ही दिलं ओके वहिनी ते मुलाला कधी पाठवू रद्दी घ्यायला एक 10-15 दिवसांनी पाठवा ना बरं ठीक पत्र माउंट अबू